नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्हच्या या विशेष मुलाखतीत आपलं स्वागत. असं म्हणतात की साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. दसरा आणि दिवाळी इतकाच महत्त्वाचा आज होळीचा सण आहे आणि आमच्या घरात एक साधू संत आलेले आहेत. गावडे काका महाराज आपल्यासोबत आहेत. एक खूप छान कार्यक्रम त्यांनी मागे घेतला होता. कोकणामधला पहिला महायाग त्यांनी घेतला होता. त्याच पद्धतीनं गोव्यात आता त्यांनी महाशिवयागचं आयोजन केलेलं आहे. 108 यज्ञकुंडांचा महायाग होतोय आणि या कार्यक्रमासंदर्भात चर्चा करण्यासाठी ते आज आमच्या स्टुडिओत आले. काका नमस्ते, तुमचं खूप स्वागत. गोव्यात आपण जो हा कार्यक्रम घेत आहात 108 यज्ञकुंडांचा महाशिवयाग, त्याचं नेमकं हेतू उद्देश काय आणि त्याचं स्वरूप कसं असणार आहे? भारत ही साधू संतांची भूमी आहे. आपल्या भारतामध्ये संस्कृतीचं जतन करणं, समाजाचं संरक्षण करणं, समाजाच्या हिताचं वेगवेगळ्या धोरणात्मक नियोजन करणं, अशा प्रकारे साधू संत आपापल्या मार्गाने काम करत असतात. समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतात, समाजाला उन्नतीकडे नेण्याचं काम करतात, समाजाला ज्ञान देण्याचं काम करतात. विज्ञान आणि अध्यात्म याची जोड करून आपलं जीवन कसं सुखी करावं हे साधू संत महंत सांगत असतात आपल्याला. यापूर्वी 2016ला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जनकल्याण महायाग झाला. संपूर्ण भारतातनं 918 साधू संत महंत कोकणात आले. एकच उद्देश होता की ही कोकण भूमी ही साधू संतांची भूमी आहे. ते पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या कोकण भूमीमध्ये एक वेगळं असं काहीतरी करावं. जे साधू संत महंत कुंभमेळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्र किंवा भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी येत असतात. असे साधू संत महंत शक्यतो एकाच ठिकाणी अशा वेगळ्या कारणाने येत नाही. मग ती एक संकल्पना होती की असे साधू संत महंतांना एक वेगळ्या उत्सवाच्या निमित्त, एका कार्यक्रमाच्या योग्या व्यागाच्या निमित्ताने एकत्र आणावं आणि एक सार्वभौमत्वाच्या दृष्टिकोनातून समाज एकत्र करून ह्या साधू संतांची खरी ओळख काय आहे हे करून द्यावी, हा एक त्यामागचा एक उद्देश होता. त्याप्रमाणे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कृपेने हे यशस्वी झालं. तर ही याग ही संकल्पना का सुचली महायाग, की ह्या महायागाच्या निमित्तानं जर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं तर पर्यावरणाचं संतुलन राखलं जातो. पर्यावरणाचा संतुलन राखण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या समिधा त्या ठिकाणी हवन केल्या जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक औषधांचा त्या ठिकाणी वापर केला जातो. तुपाचा वापर केला जातो आणि तुपाबरोबर तीळ आहे, ज्या ज्या काही आयुर्वेदिक गोष्टी आहे ह्या हवनामध्ये समर्पित केल्या जातात आणि त्याच्यातनं जी चैतन्यमय ऊर्जा निर्माण होते. जसं रोगजंतूंचा नाश व्हावा, पर्यावरण स्वच्छ राहावं, हवेतील जे काही दोष आहेत ते निघून जावे. आत्ताच बघा कोरोनाच्या काळामध्ये 2019 म्हणजे कोरोना झाला, त्या कोरोनाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळे व्हायरस निघालेले आहेत. आत्ता जस्ट जर आपण पाहिलं बघा, जर अभ्यास केला तर आत्ता कोरोना नाही आहे, पण कोरोनासारखा एक दुसरा व्हायरस काय आलं की सतत खोकला येणं, ताप येणं, विकनेसपणा येणं, म्हणजे एखादं काम करत असताना नैराश्य निर्माण होणं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रोगाचा सध्या शिरखाव ह्या कोरोनाच्या नंतर हळूहळू सुरू झालेला. म्हणजे मालिका सुरू आहे. आत्ता ह्या मी तर 15-20 दिवसात बघतो खोकला सुरू होतो, ताप सुरू होतो, अचानक मध्ये मध्ये ताप येतो, परत निघून जातो, अचानक जुलाब होतात, अचानक उलट्या होतात आणि माणूस वीक बनतो. तो 15 दिवस कमीत कमी त्याची इच्छाच होत नाही, उठण्याची इच्छा होत नाही, काम करण्याची इच्छा. मग ह्या सगळ्या रोगजंतूंचा नाश व्हावा, नवचैतन्य प्राप्त व्हावं. आपण जो श्वास घेतो हा श्वाससुद्धा चांगला आपल्याला घेता यावा, यासाठी ह्या यज्ञाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या महाशिवयागाचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक महाशिवयाग हा शिव हा प्रेमी आहे.
शिवावर तात्काळ भक्ती करत असतं, तात्काळ प्रसन्न होणारी देवता आहे. आणि अशा ह्या तात्काळ प्रसन्न होणाऱ्या देवतेचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळावे. आणि ह्या कृपा आशीर्वाद बरोबर हा समाज एकत्र, जो कोरोनाच्या काळामध्ये समाजामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे, अस्थिरता निर्माण झालेली आहे, समाजामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार झालेली. तर अशा ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करावी, चैतन्यमय शक्ती निर्माण करावी, समाजामध्ये परत त्या दिशेने जाण्याची उमेद प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी, हा यामागचा उद्देश. आणि हे मुळात गोव्याच्या देवभूमीमध्ये आपण करतो. गोव्याची देवभूमी काय म्हणतात, जिथे श्रद्धा, भावना, विश्वास, दृढता, एकात्मता त्या ठिकाणी आहे. परमेश्वर या जगात आहे. मग तो सेवारूपीत असो, तो इतरही कर्मरूपात असो, डॉक्टराच्या रूपात असो, आरोग्यसेवकाच्या रूपात असो, ब्राह्मण, प्रत्येक ठिकाणी तो कुठल्या ना कुठल्या याच्यातनं त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती काम करत असते. आणि ह्या यागाच्या निमित्ताने गोवा हा देवभूमीचा प्रांत समजला जातो, जिथे माणूस श्रद्धेने एकत्र येतो. गोव्याची संस्कृती आहे, गोव्याची जी कला, क्रीडा, बरीच क्षेत्र आहेत, त्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना या ठिकाणी आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि ह्या एका प्रयत्नात शिवमहायाग जो आहे तो 108 हवनकुंड आहेत. हवनकुंड 108 आहे. आणि या ठिकाणी आम्ही जे ब्राह्मण बोलवलेले आहे, जे ब्राह्मण आहे 26 देशामध्ये आपल्या हिंदू धर्माचं काम करत असतात. आणि त्या ठिकाणी त्यांचा जो अनुभव त्यांचे जे आहे, आणि शंकराचार्य परंपरेतने चालत आलेले आहेत, आणि त्यांच्या साक्षीने हा महायाग देवभूमीमध्ये होतो आहे. म्हणजे हा याग करण्याचा हा एक उद्देश आहे. आणि दुसरी की आज काही संस्कृती लोप चाललेली आहे, आणि ही संस्कृतीचं जतन आणि संस्कृतीचे संस्कार व्हावे आणि संस्कारक्षम समाज घडावा, हा यामागचा उद्देश आहे. जसं आपण म्हणालात की गोवा देवभूमी आहे, आणि या भूमीत ह्या सगळ्या एक चांगल्या प्रकारे आपण हे सगळं आयोजन करतो आहे. ह्या आयोजनामध्ये गोव्यातले श्रीपाद नाईक केंद्रीय मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील डॉक्टर सावंत यांच्यासह अनेक मंत्री सहभागी होत आहेत, अनेक मंत्री सहकार्य करत आहेत या सगळ्या कार्यक्रमाला. आणि मला वाटतं की आपलं जे तिकडे उभारणी चालली आहे एका मंदिराची, त्या संदर्भात पण ह्या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला मिळत आहे. आता आपण जो प्रश्न विचारला, सर्वजण सहभागी होत आहेत, सगळेजण एकत्र. मगाशी म्हटलं ना, गोवा ही देवभूमी आहे, म्हणजे एकमेका सहाय्य करो अवघे धरू सुपंत. इथे तुम्ही म्हटलात आता श्रीपाद नाईक केंद्रीय मंत्री आहेत का, ह्यांनी ह्या ठिकाणी जे सामील होतात ते त्यांच्या मनातला भाव आहे, आदर आहे. गोव्याच्या संस्कृतीचं जतन होतं. गोव्यामध्ये एखादे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. गोवा सरकारचं एकच धोरण आहे की पर्यटनदृष्ट्या आपला गोवा समृद्ध व्हायला पाहिजे. गोव्याची जी विचारसरणी आहे, गोव्याचे जे संस्कार आहे, गोव्याची जी संस्कृती आहे, ह्या संस्कृतीचं कुठेतरी जतन होता सार्वभौमत्वाने हे सगळं घडावं, या उद्देशाने त्यांचं पूर्ण सहकार्य आहे. आणि त्यांचं आजही नाही, पूर्वीही सहकार्यच आहे. फक्त एकच की समाज जो आहे, गोव्याची जी संस्कृती हिचं जतन व्हायला पाहिजे. गोव्यामध्ये बाहेरून येणारे पर्यटक आहेत, या पर्यटकांना वेगवेगळ्या माध्यमातून काहीतरी मिळावं, ह्या दृष्टीने हा याग होता. आणि यांचं ह्या दृष्टीने बरंच सहकार्य आहे. कारण नुसतं यागच नाही, तर यागाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा पण आमचा संकल्प आहे. उपक्रमांचा आपण उल्लेख केला, तर त्या पद्धतीनं आपण काहीतरी TB पेशंटना खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करता आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांची सांभाळ करणं किंवा त्यांना अन्नदान करणं, ह्या सगळ्या गोष्टीवर खूप चांगलं आपलं काम सुरू आहे. नेमकं कसं आहे ते काम? आत्ताच 1 महिन्यापूर्वी सहज असं काही डॉक्टरांशी आमची चर्चा चालू होती. आमच्या संस्थेची चर्चा सहज विचारता मोदी सरकारने एक नवीन योजना आणलेली, अतिशय उत्तम, अतिशय चांगली आणि समाजाच्या हिताची योजना आहे. पण सरकारचं म्हणणं काय की आपल्या भारतामध्ये दातृत्व भावनेने काम करणारे कितीतरी लोक आहेत, समाजासाठी त्याग भावनेने काम करणारे कितीतरी लोक आहेत. तेव्हा त्या विषयावर थोडीशी चर्चा होता विचारलं की डॉक्टर 10 ते 12 लाखाचं औषध एका पेशंटला पॅकेज खर्च करत आहे. वेगवेगळे समाजातील घटक प्रोटीन देत आहेत, इतर काही फळ देतात, पेशंटसाठी सगळं काही देत आहेत, हे योग्य आहे. मग सहज चर्चा होता की त्यांचं हे सगळं मान्य आहे, पण औषध दिल्यानंतर त्याला प्रोटीनयुक्त जो आहार पाहिजे, ह्या आहाराची काय संकल्पना आहे, असं आम्ही सहज एक चर्चा झाली. त्याच्यावर शासनाने एक आहार नियोजित केलेला आहे. हा आहार
ज्यांचं कोणाची कोरोनामध्ये बायको गेली, कोणाचा मुलगा गेला आहे, कोणाचं बाप गेला आहे, कोणाचा काका गेला आहे, कोणाची बहीण गेली, कोणाचा भाव गेला आहे, अशी अनाथ कुटुंब आहेत. आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 450 क्षय पेशंट आहेत. सगळ्यांचीच परिस्थिती चांगली आहे अंदाजे, हे सगळ्यांचीच परिस्थिती चांगली आहे अशी नाही ना. मग नुसतं औषध देऊन ते पूरक होत नाही. मग आपल्या जिल्ह्यामध्ये क्षयरोग हा समूह नष्ट व्हावा, हा आमचा एक मनात उद्देश आहे. आणि उद्देश होता म्हणून त्या दिवशी आम्ही डॉक्टरांशी सल्लामतलब केले, शासनाच्या योजनेचं समजून घेतलं आणि म्हटलं ठीक आहे, जर शासनाच्या नियमात जर प्रोटीनयुक्त आहार द्यायचा असेल तर तो काय आहे. तर त्याने आम्हाला सांगितले शेंगदाणे आहेत, मूग आहे, मटकी आहे, तांदूळ आहे, तेल आहे, अशा प्रकारचं एक किट आहे. हे जर किट आपण त्या पेशंटला दिलं तर आहाराबरोबर त्याचं पोटभर अन्न मिळणार आणि दिलेल्या औषधाचं वापर योग्य प्रमाणात होऊन मृत्यूचं प्रमाण कमी होणार. तर मी सहज म्हटलं अतिशय उत्तम संकल्पना आहे, तर आपण आता 5 लोकांना देऊ. पण मी इथेच थांबणार नाही. म्हटलं माझी एक अजून इच्छा आहे, 31 मार्चला माझा वाढदिवस आहे, तर एक तर आम्हाला अशी लोक शोधून द्या की ज्यांना हे मिळत नाही आहे, गरज आहे आणि गरजेनुसार त्यांना ते देणं आहे. तर मी त्यांना सांगितलं मी 31 लोकांना या 31 तारीखला दर महिन्याला 31 लोकांना आम्ही मोफत तो आहार देऊ. असे 6 महिने आम्ही तुमच्या शासनाच्या योजने 6 महिने औषधाचा 6 महिने आहार द्या, तर आम्ही मोफत आहार 6 महिने त्यांना तो देणार आहोत. आणि देणं हे फायनलच आहे, आम्ही एकदा म्हटलं की ते आम्ही देतो. हे त्यांना डॉक्टरांना म्हटलं जर तुम्हाला तिथपर्यंत जाणं शक्य नसेल तर आम्हाला सांगा, आमची जी सद्गुरू भक्त सेवानाची टीम तिथे जाग्यावर जाऊन ते त्यांना देईल. अशा प्रकारचा हा एक आमचा संकल्प तो पूर्ण होणारच आहे. जसं आपण सुरुवातीलाच सांगितलं की कोरोना काळापासून जे काही विषाणू आहेत ते अजूनही आहेत आणि असे वारंवार जे विषाणूंचे हल्ले होतात, काही रोग येतात नवीन नवीन, तर ह्याच्यावरचं एकच रामबाण उपाय म्हणजे आपला योग, जो आपल्याला भारतीय संस्कृतीने दिलेला आहे. तर या संदर्भातही आपला खूप अभ्यास आहे आणि या संदर्भात आपण काहीतरी मोठं काहीतरी करावं असा तुमच्या सातत्याने प्रयत्न सुरू असतात. आता या संदर्भात तुमचं पुढचं नियोजन काय आहे? सर अतिशय उत्तम. आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या जर पद्धतीने आपण विचार केला तर योग हा सर्वश्रेष्ठ एकमेव उपाय आहे. आणि ह्या योगाच्या माध्यमातून आपल्याला योग साधनेतनं मानवी जीवन सुख आणि समृद्धी घडवायचं आहे. सुख समाधान ऐश्वर्याचं आयुष्य जर खरोखर जगायचं असेल आपल्याला तर आपल्याला योगाची गरज आहे. आता हे योगाची गरज आहे म्हणजे काय, तर शास्त्रशुद्ध योगा तर शिकलं पाहिजे. बरोबर. कोणी यायचं योगा शिकवायचं, कोणी यायचं. मग याच्यासाठी माझं गेले 1 वर्ष एक अभ्यास सुरू आहे. एखादी योजना जर आणायची, एखादं जर स्कीम आणायची आहे तर त्याचा परिपूर्ण अभ्यास पाहिजे. याच्यासाठी मी 3 वर्षापूर्वी मी योगाचे 10 शिक्षक प्रशिक्षण दिलं. म्हणजे 1 वर्षाचा मुक्त विद्यापीठाचा एक उपक्रम आहे, त्यातले 10 विद्यार्थी आम्ही घडवले. त्याच्यानंतर एक योग शिकतात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रशिक्षण, एक योग शिक्षक आम्ही म्हणजे प्रमुख याचं एक मॅनेजमेंट, ही संपूर्ण योगाची मॅनेजमेंट योग्य रीतीने हाताळता आहे याच्यासाठी आम्ही योगाचं टीम तयार केलेली आहे आत्ता. आणि ही टीम तयार केल्यानंतर योगाचं प्रशिक्षण सुरू आहे सध्या. पण एकच मनात एक विषय आहे की कमीत कमी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमीत कमी 100 योग शिक्षक घडले पाहिजे. मग हे योग शिक्षक घडणं म्हणजे आम्ही हे होणार नाही. त्याच्यासाठी आम्ही नवीन एक हाती काम घेतलेलं आहे की मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून हे सगळं आपण योग शिक्षक घडवावं आणि ही संकल्पना मांडलेली आहे आणि ही नक्कीच आता पूर्ण होईल. खूपच चांगला उपक्रम आहे आणि यामुळं निश्चितच आरोग्यावर जे काही चांगले परिणाम होतील, सुदृढ राहतील लोक, त्यामुळं अशा काही रोगांचा प्रतिकार करणं आपल्याला सहज शक्य होणार आहे. त्याचबरोबर मानसिकता सुधारण्यामध्ये पण ह्या सगळ्या योगाचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्याच्यामध्ये अजून एक आपण महाशिवयागासंदर्भात सुरुवातीला जे सांगितलं त्या संदर्भात मला अजून एक प्रश्न आहे की हा महाशिवयाग हा खूप चांगला एक धार्मिक विधी आहे, पण तो आपण गोव्यात घेण्याचं कारण काय, म्हणजे गोव्याचं असं काय वैशिष्ट्य तुम्हाला दिसतं तिथे? सर योग्य प्रश्न, तुमचा प्रश्न चांगला आहे. 2016ला महाराष्ट्रात आपण कोकण प्रांतात घेतला, कणकवलीमध्ये झाला, जनकल्याण महायाग जवळजवळ 15 एकर जमिनीमध्ये घेतला. त्यावेळी 918 साधू संत म्हणता आले. आत्ताच आमचा एक गणेश याग म्हणून माड्याचीवाडी येथे संपन्न झाला. त्याचप्रमाणे गोव्यामध्ये हा जो आम्ही शिवमहायाग घेतलेला आहे, हे शिवमहायागातनं आम्हाला वेगवेगळे
संस्कृती दाखवायची आहे. जसं वाळूशिल्प आहे, बरोबर. त्या ठिकाणी वाळूशिल्पावर आधारित आपण एक उपक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी 108 जी कुंड आहेत, 108 कुंडाची मांडणी आणि 108 कुंडाचं ज्या ठिकाणी 108 कुंडामध्ये हवन होणार आहे, हे हवन होत असताना जे 108 लोक त्या ठिकाणी बसणार आहेत आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली तो याग होत असताना की सामूहिक जो आनंद असतो, सामूहिक जी एक ऊर्जा असते, सामूहिक जी शक्ती असते आणि ह्या सामूहिकतेचे आपण त्या ठिकाणी प्रदर्शन होत आहे आणि सामूहिकचं प्रात्यक्षिक होय. आता बघा, याग करतो आपण, प्रत्येकजण याग करतो, प्रत्येक यागामध्ये आपण घरी याग करतो किंवा घरी होम हवन सगळं आपण करत असतो. मग त्या देवभूमीमध्ये आपण होम हवन करतात, त्या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामी मूर्ती हे मंदिराचं काम चालू आहे. आणि हे मंदिर आम्ही संस्कृतीला धरूनच केलेलं आहे की हा जो दगड आहे हा ज्योतिबा दगड आहे आणि त्या मंदिराचं पायापासून ते कळसापर्यंत एकही लोखंडाचा वापर म्हणजे एकाही शिगेचा वापर आम्ही केलेला नाही आहे त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी ते मंदिर होत आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी याग होतं. ह्या यागामध्ये गोव्यातले प्रत्येक गावागावातील लोक त्या ठिकाणी यावी आणि त्या ठिकाणी येत असताना योगच हा यागच असा उपक्रम नाही, महायागच असा, याच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांना सतत आनंदी ठेवावं आणि लोकजीवन सुखी कसं होईल आणि या महायागाच्या निमित्तानं वेगवेगळे, जसं ते हा यागाच्या निमित्तानं आपण TB पेशंट घेतले, तर त्या यागाच्या निमित्ताने, महायागाच्या निमित्ताने असे वेगवेगळे गोव्यामध्ये सुद्धा आमचा एक संकल्प आहे, कमीत कमी या वर्षात 100 योगशिक्षक गोव्यात घडवायचे आहेत. कमीत कमी 100 योगशिक्षक घडवायचे आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये गोव्यामध्ये आमचा आत्ताच मागे एक विद्यार्थिनी होती, मी सहज गोव्याला गेलेलो आणि सहज चर्चा करताना, मार्गदर्शन करताना एक मुलीला मी सहज विचारले, मी काय ओळखत नव्हतं का ना, काय कसं काय, तू कितवीत आहेस? ते बोलले माझी आता 12वी पूर्ण झालेली आहे. तर पुढे काय? तर काका माझ्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे माझ्या आईवडिलांची परिस्थिती नाही, मी नाही शिक्षण घेऊ शकत, कारण कॉलेजची माझी परिस्थिती, उद्या माझी शेवटचा दिवस आहे, काय भरायचं, फी भरायची. जर मी उद्या नाही भरलं तर माझं शिक्षण पुढचं होतच नाही आहे. मग मी तिला सांगले, तुला शिकायची इच्छा आहे का, तुला खरोखरच ॲडमिशन घ्यायचं आहे का? तर ती बोलली हो. म्हटलं उद्या किती पैसे तुला भरायचे आहेत? तर एवढे. मला एक बरं वाटलं की माझ्या हातून कुठेतरी एक दातृत्व भावना होतं. मी तिला बोलून घेतलं, माप भरपूर होतं, त्याला बाजूला घेतलं, आईवडिलांना काय परत सगळे चौकशी केली आणि 6,500 तिच्या हातात काढून दिले आणि तिला म्हटलं शिक्षण घे, पुढचा सगळा शिक्षणाचा खर्च या वर्षाचा, म्हणजे ह्या वर्षात जे जे तुला लागेल तो पूर्ण शिक्षणाचा खर्च मी तुला करणार, पण तुला शिकायचं आहे. मग ह्याच्या माध्यमातून काय होतं की आपण लोकांपर्यंत पोचतो. लोकांपर्यंत पोचल्यामुळे समाजामध्ये लोक कशा प्रकारचे जीवन जगतायत हे जीवन जगण्याचं त्यांची जी पद्धत आपल्याला कळते. काही लोकांना सर एक वेळचं जेवण मिळत नाही, काही लोकांचं मुलं नाहीत, एखाद्याला डॉक्टरकडे जायला पैसा नाही आहे, एखाद्याचं घर पडत आहे, एखाद्या महिन्याचं अन्न मिळत नाही आहे. मग नुसतं अध्यात्म आमचं नाही, अध्यात्माच्या माध्यमातून समाज परिवर्तन करावं आणि समाजाला जेवढं मदत करता येईल तेवढी करावी. मग हा तुम्ही मगाशी प्रश्न विचारला गोव्याचाच हा महायाग का होतो, तर मला गोव्यामध्ये असे कार्यकर्ते तयार करायचे, अशी टीम तयार करायचे जे दीन दुबई ललित पण रंजले गांजले त्यांना आपलंसं म्हणणारी टीम तयार करा. मग निमित्त काहीतरी घ्यावं लागतं. निमित्त हा महायाग आहे. तुम्ही म्हणाल महायागाचा अध्यात्म बेस म्हणून तुम्ही चालताय, तर नाही, तर ह्या महायागातनं समाज परिवर्तन आणि सामाजिक परिवर्तन घडावं आणि समाजामध्ये सेवाभावी वृत्तीने प्रत्येक कार्यकर्ता तयार व्हावं, हा माझा उद्देश आहे यामागचा. महाशिवयाग संदर्भात आपण भरपूर माहिती दिली, पण त्याच्यामध्ये एक आहे की अध्यात्मामध्ये असं मागे कुठे झालेलं आहे किंवा त्याचं जे आध्यात्मिक महत्त्व असतं, शास्त्र असतं काहीतरी त्या पाठीमागं, तर ते काय आहे नेमकं? म्हणजे या ठिकाणी आध्यात्मिक, मगाशी मी म्हटलं ना, त्या यागामध्ये जे आपण हवन करतो, जे हवन करत असतो त्या हवनामध्ये तीळ वापरले जातात, तूप वापरलं जातं, वेगवेगळे औषधी वनस्पती वापरले, त्या धुरातनं जी हेत निर्माण होतं, अग्नी निर्माण होतं आणि अग्नीतनं धूर निर्माण होतो, रोगजंतूचा नाश होतो. आध्यात्मिक बेस काय आहे की मनावर एखादं याग करत असताना
आपलं भरकटणारं मन आहे. वेगवेगळ्या मनामध्ये विचार येतं, वेगवेगळं टेन्शन येते, ते वेगवेगळं दडपण येत असतं. आत्ताच्या काळामध्ये मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. मग हे मानसिक संतुलन बिघडलं तर त्या ठिकाणी मंत्रघोष होत आहे. ब्राह्मणांच्या मंत्रघोषामध्ये आपण ते कारण अग्नी प्रज्वलित होत आहे. त्या ठिकाणी जेव्हा आपण बसतो त्या यागाला तर अंतर्मन आणि बुद्धी हे आपण एक करतो आणि त्या ठिकाणी आपल्या मनात कुठले विचार येत नाही, निगेटिव्ह एनर्जी येत नाही, विचार येत नाही आणि मन सात्विक बनतं. आणि सात्विक मनाने आपण एखादं काम करत असताना ते कामाचा जो आनंद मिळतो हीच तर खरी भक्ती आहे. श्रद्धा हीच आहे. आपलं भरकटणारं मन जिथे एकाग्र होतं आणि आपलं भरकटणारं मन जेव्हा एखाद्या आनंदी होतं, हा अध्यात्माचा बेस आहे त्याच्या ठिकाणी. काका 12 मार्चला आपण या 108 यज्ञकुंडाचा महाशिवयाग घेत आहे. नेमकं याचं स्वरूप कसं असणार आहे, दिवसभरातले कार्यक्रम कसे असणार आणि गोव्यातल्या आमच्या या सर्व भाविक मंडळींना तुम्ही काय आवाहन कराल? तर 12 मार्चला जो आमचा महाशिवयाग होतो आहे गोव्यामध्ये, ह्या शिवमहायागाची सुरुवात आदल्या दिवशीनंच आहे. बाहेरून येणारे लोक आहेत त्यांची व्यवस्था केलेलीच आहे. सकाळी 8 वाजता महायाग सुरू होणार आहे आणि 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत हा महायाग अखंडपणे चालणार आहे. आणि ह्या महायागामध्ये मी सर्व कोकणवासीय, गोव्यातील देवभूमीतील सर्व भाविक भक्तगणांना एकच नम्र निवेदन करतो की नम्र आवाहन करतो की या यागाचं शेवटचा क्षण जो आहे आहुतीचा, या आहुतीच्या क्षणामध्ये, ह्या आहुतीच्या पर्व काळामध्ये अगदी आवर्जून उपस्थित राहा आणि ह्या सुवर्णमय क्षणाचा आनंद घ्या, एवढीच तुम्हा सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे. आणि हा क्षण आयुष्यातला एक अनमोल ठेवा, जतन करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सातत्यानं असे काही जे धार्मिक उपक्रम आहेत ते करणं आणि एकूणच जी काही रोगराई असेल किंवा मानसिकता सुधारणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर सातत्यानं काम करणाऱ्यापैकी एक मोठं व्यक्तिमत्व म्हणजे गावडे काका आहेत. तर आज त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून या सगळ्या गोष्टींची माहिती दिली. याही पुढे आपल्याला ते नेहमीच मार्गदर्शन करतील. यापूर्वीही त्यांनी मार्गदर्शन केलंच आहे. पण त्यांच्या या उपक्रमात आमचं चॅनल तुमच्या सहभागी असेल, सतत सोबत असेल आणि याच पद्धतीनं आपण या उपक्रमाला पण आमच्या सर्व दर्शकांकडून आम्ही शुभेच्छा देतो आणि आपण जो वेळ दिलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.